श्री गुरुचरित्र अध्याय 8. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय सांग. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू. चरित्र ऐकता महानंदू, अति उल्हास होत असे. परिसोनी शिष्याचे वचन, संतोष सिद्ध अति गहन. सांगता झाला विस्तारोन, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्षे 3 गुप्ती. तेथोनी गिरी पर्वता येती, लोकानुग्रहा कारणे. जयाचे करिता चरण दर्शन, समस्त तीर्था समान जाण. चरणम पवित्रम विततम पुराणम, वेद श्रुती ऐसे बोलत असे. समस्त तीर्थे गुरुचरणी, तो का हिंडे तीर्थ भवनी. लोकानुग्रहा लागुनी, जात असे परियेसा. मासचारी क्रमोनी तेथे, आले निवृत्ती संगमाते. दर्शन देती साधू भक्तांते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे नीर. महिमा तेथील सांगता अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगता, विस्तार होईल बहुत कथा. पुढे असे चरित्र अमृता, सांगेन ऐका एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती राहिली भूमीवरी. प्रगटे महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजती भक्तांसी, सौख्य पावती अप्रयासी. कन्यापुत्र लक्ष्मीसी, चिंतिले फळ पावती. समस्त महिमा सांगावयासी, विस्तार होईल बहुवसी. नामधारका स्वस्थ परियेसी, सांगेन किंचित तुझ आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन ऐका एक चित्ती. श्रीपाद कुरव पुरा असती, कार्य कारण मनुष्य देही. अवतार व्हावयाचे कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण, होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशील आचार पती सेविका, महापुण्य सती देखा. तियेसी पुत्र होऊनी मरती, पूर्व कर्म फळ अर्जिती. अनेक तीर्थे आचारती, तिने केली परियेसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र जाहला मंदमती. माता स्नेह करे भक्ती, अपूर्व आपणासही म्हणोनी. वर्धता माता पित्यांघरी, विप्रात्मज वाढला प्रीती करी. व्रतबंध करीती कुळाचारी, वेदाभ्यास करावया. विद्या नये तया कुमारा, मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वर्ते त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधोनी, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी, चिंता करी अहोरात्र. अनेक प्रकारे शिकवी त्यासी, ताडन करी बहुवसी. होतसे दुःख जननीसी, वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी, पुत्र नाहीत आम्हा घरी. कष्ट करोनी नाना परी, पोसिले एका बाळकासी. विद्या नयेची वेद त्यासी, वाया मारुनी की कष्टसी. प्राचीन कर्म न सुटे त्यासी, की मूढ होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी, ताडन कराल अहिर्निशी. प्राण त्यागीन मी भरवसी, म्हणोनी विनवी पती ते. स्त्रियेचे वचन ऐकोनी, विप्र राहिला निचिंत मनी. ऐसा काही काळ क्रमोनी, होता तया ग्रामात. वर्तता ऐसी तया स्थानी, विप्र पडला असमाधानी. दैववशे करूनी, पंचतत्व पावला परियेसा. मग पुत्रा सहित ते नारी, होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदर भरी, येणे परी जीवित्व रक्षी. विप्र स्त्रियेचा पुत्र देखा, विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळिका, मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती तयासी कोणी, म्हणती काष्टे वाहतो का पाणी. समस्त म्हणती असे दूषणी, उदर भरी येणे विद्ये. समस्त लोक म्हणती त्यासी, तू दगडा परी व्यर्थ जन्मलासी. लांछन लाविले वंशासी, अरे मूर्खा कुळनाशका. तुझ्या पित्याचा आचार, ख्याती असे चारी राष्ट्र. जाणे धर्म वेदशास्त्र, त्याचे पोटी अवतरलासी. बोल आणिलासी तुवा पितरांसी, घातले तया अधोगतीसी.
भिक्षा मागोनी उदर भरिसी, लाज कैसी तुझ न वाटे. जन्मोनिया संसारी, काय व्यर्थ पशुचिये परी. अथवा गंगेत प्रवेश करी, काय जन्मोनी सार्थक. ऐसे ऐकोनी ब्रह्मचारी, दुःख करीत नाना परी. मातेसी म्हणे ते अवसरी, प्राण त्यागीन मी आता. निंदा करीती सर्व ही मज, असोनी देह कवण काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्य वासासी. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करी चिंता गहन. शोक दुःखे करून, विलाप करी ते नारी. माता सूत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात. तेथे देखिले जगदुद्धरित, श्रीपाद योनी स्नान करीत. जाऊनी दोघे लागती चरणी, विनविताती कर जोडुनी. वासना असे अमुचे मनी, प्राण त्यागावा गंगेत. निरोप द्यावा जी आम्हासी, सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी, म्हणोनी विनवितसे कृपा सिंधू. ऐकोनी विप्रसतीचे वचन, पुसती श्रीपाद कृपायमान. का संकटी तुमचे मन, त्यागिता प्राण काय निमित्त. विप्र स्त्री तया वेळा, सांगतसे दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला, तारावे आम्हा बालकांते. पुत्रावीण कष्ट भारी, अनेक तीर्थे पदाचारी. केले व्रत पूजा जरी, सकळ देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती, करीते झाले अपरिमिती. झाला पुत्र हा दुर्मती, निंदा करीती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न, पती होता ब्राह्मण. त्याची पोटी झाला हीन, मंदमती दुरात्मा हा. कृपा करी गा श्रीपादयती, जन्मोजन्मी दैवगती. पुत्र न व्हावा मंदमती, ऐसा प्रकार सांगावा. कृपा सागर दैन्यहरण, म्हणोनी धरले तुझे चरण. शरणागताचे करावया रक्षण, आलासी आजी कृपा सिंधू. कृपा सागर दैन्यहरण, म्हणोनी धरिले तुझे चरण. शरणागताचे करावया रक्षण, आलासी आजी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी, कष्ट केले नाना परी. न देखेची सौख्य कुसरी, परी जाहले पुत्र न राहती. वांचोनिया हा एक सूत, शेळीचे गळा स्तन लोंबत. वृथा जन्मला म्हणत, विनवी तसे श्री गुरुसी. देवा आता ऐसे कारणे, पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्यमान पुत्र पावणे, जैसा पूज्य तू जगत्त्रयासी. सकळ लोक ज्यासी वंदिती, ऐसा पुत्र व्हावा म्हणेती. उपाय सांगा श्री गुरु यती, म्हणोनी चरणा लागली. त्याचेनी माते उद्धार गती, मागुती न होय पुनरावृत्ती. पितरां सकळा स्वर्ग प्राप्ती, लाधे ऐसे निरोपावे. वासना असे माझे मनी, पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहो नयनी, पूज्यमान समस्तांसी. ऐकोनी तियेचे वचन, सांगती कृपा भक्ती पाहोन. करी वो ईश्वर आराधन, पुत्र होईल श्रीहरी ऐसा. गवळियाचे घरी देखा, कृष्ण उपजला कारणिका. व्रत केले गवळी ऐका, ईश्वराची आराधना. तैसा तू आराधी ईश्वर, पुत्र पावशील हा निर्धार. तुझा मनोरथ साचार, पावेल सिद्धी श्रीपाद म्हणे. विप्र स्त्री म्हणे ते वेळी, कैसे व्रत आचारली गवळी. कैसा पूजिला चंद्रमौळी, विस्तारावे मज प्रती. तैसेच व्रत करीन आपण, म्हणोनी धरी सद्गुरु चरण. कृपा मूर्ती सद्गुरु जाण, सांगता झाला ते वेळी. म्हणती श्रीपाद यती तियेसी, ईश्वर पूजी हो प्रदोषी. मंदवारी तू विशेषी, पूजा करी भक्तीने. पूजा करी जे गवळणी, विस्तार असे स्कंद पुराणी. कथा सांगेन ऐक कानी, म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकोनी श्री गुरूंचे वचना, संतोषली विप्रांगणा. पुढती घाली लोटांगणा, तया श्रीपाद श्री गुरु प्रती. विप्र स्त्री म्हणे स्वामींसी, अभिनव माते निरोपल्यासी. देखता पूजा प्रदोषी, पुत्र झाला कृष्ण ऐसा. आपण केली या पूजा जरी, फळ पावेन निर्धारी. पूर्वी झाले कवण परी, विस्तारावे दातारा. श्री गुरु सांगती तियेसी, सांगेन ऐक एक चित्तेसी. उज्जनी नाम नगरीसी, जाहले विचित्र परीयेसा. तया नगरी चंद्रसेन, राजा होता धर्मपरायण.
त्याचा सखा असे प्राण, मणी भद्र नाम परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी, नाना प्रकारे अपरंपारी. भोळा देव प्रसन्न करी, दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्यांचा प्रकाश, माणिक शोभे महासरस. कंठी घालिता महाहर्ष, तया मणी भद्र रायासी. तया मण्यांचे लक्षण, सुवर्ण होय लोह पाषाण. तेज फाकली ज्यावरी जाण, ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी, ते ते पावत त्वरितेसी. ऐशी ख्याती माणिकासी, समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक, मागो पाठविती ते माणिक. बलात्कारे इच्छित एक, राजे वंचिती परियेसा. कोटी सूर्यांचा प्रकाश, माणिक शोभे महासरस. कंठी घालिता महाहर्ष, तया मणी भद्र रायासी. तया मण्याचे लक्षण, सुवर्ण होय लोह पाषाण. तेज फाकले ज्यावरी जाण, ते कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी, ते ते पावत त्वरितेसी. ऐशी ख्याती माणिकासी, समस्त राजे कांक्षा करीती. इष्टत्वे मागती किती एक, मागो पाठविती ते माणिक. बलात्कारे इच्छित एक, राजे वांछती परियेसा. म्हणती विक्रय करुनी देखा, आपण द्यावे ते माणिका. जरी न देशी स्वाभाविका, तरी युद्धा लागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळवणी, पातले नगराते उज्जनी. अपार सैन्य मिळवूनी, वेढिले तया नगरासी. ते दिवशी शनिवार त्रयोदशी, राजा बैसला पूजनासी. शंका न धरिता मानसी, एक चित्ते पूजितसे. महाबळेश्वर लिंगासी, पूजा करीतो राजा हरसी. गवळीयाचा कुमार पहावयासी, आला तया शिवालया. पूजा पाहोनी शिवाची, मुले म्हणती गवळीयांची. खेळू चला आम्ही असेची, लिंग करुनी पूजू आता. म्हणोनी विनोदे करुनी, आपुले गृह सन्निधानी. एकवटोनी पाषाणी, कल्पिले तेथे शिवालया. पाषाणांचे करुणी लिंग, पूजा करीत बाळके चांग. नाना परी पत्री सांग, कल्पिली तेथे पूजेसी. षोडशोपचारे पूजा करीती, उदक नैवेद्य समर्पिती. ऐसे कौतुके खेळती, गोपकुमार तये वेळी. गोपिका स्त्रिया येऊनी, पुत्रांते नेती बोलावुनी. भोजना कारणे म्हणोनी, गेले सकळही बाळक. त्यातील एक गोपी सुत, लिंग भुवन न सोडित. त्याची माता जवळी येत, मारी आपुले पुत्रासी. म्हणे कुमारा भोजनासी, चाल गृहासी झाली निशी. काही केल्या न जाय परियेसी, तो गोप कुमारक. कोपे करून ते गवळणी, मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दूर टाकुणी, गेली आपुले सदनासी. पूजा मोडिता तो बाळक, प्रलाप करी अनेक. मूर्छा येऊनी क्षणेक, पडिला भूमी अवधारा. लय लावुनी लिंगस्थानी, प्राण त्यागू पाहे निर्वाणी. प्रसन्न झाला शूलपाणी, तया गोप सुता कारणे. शिवालय रत्न खचित, सूर्या समान प्रभावंत. लिंग दिसे रत्न खचित, जागृत झाला तो बाळ. निज रूप धरी गौरी रमण, उठवी बाळ करी धरून. वर माग म्हणे मी झालो प्रसन्न, देईन जे वांछीसी ते. बाळके नमिले ईश्वरासी, कोप न करावा मातेसी. पूजा बिघडली तव प्रदोषी, क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती, वर दिधला बहुप्रीती. प्रदोष समयी पूजा देखती, गवळीनी होय देवजननी. तिचे पोटी होईल सूत, तोची विष्णू अवतार ख्यात. न करी पूजा पहिली म्हणत, पोशील आपुले पुत्रासी. जे जे मानसी तू इच्छिती, पावेल ते ते धरी मानसी. अखिल सौख्य तुझ्या वंशासी, पुत्र पौत्रेसी नांदसील. प्रसन्न होवोनी गिरिजापती, गेले लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्न खचिती, गवळी या घरी याची परी. कोटी सूर्य प्रकाश, शिवालय दिसे अतिसुरस. लोक म्हणती काय प्रकाश, उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे, विस्मय करीती चोजे. सांडुनी द्वेष बोलिती सहजे, भेटू म्हणती रायासी. पाहे या पवित्र नगरात,
सूर्य झाला असे उदित, राजा असे बहुपुण्यवंत, ऐसियासी विरोध न करावा. म्हणून पाठविती सेवकांसी, भेटू म्हणती रायासी, राजा बोलवी तयांसी, आपुले गृहासी नगरात. इतुके होता ते अवसरी, राजा पुसतसे प्रीती करी, रात्री असता अंधकारी, उदय पावला केवी सूर्य. राजा चंद्रसेन सहित, पहावया येती कौतुकार्थ, तिसे विचित्र रत्न खचित, शिवालय अनुपम. येणेची परी गवळ्यांचे सदन, अतिरम्य विराजमान, पुसता झाला आपण, तया गवळी कुमाराते. सांगितला सकळ वृत्तांत, संतोष करीती राजे समस्त, गवळीयांत राजा तू म्हणत, देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ, राहिला चंद्रसेन निर्मळ, शनी प्रदोष पूजा सफळ, भय कैसे तया राजा. गवळी कुमार येऊनी घरा, सांगे माते विस्तारा, पुढे येईल तुझ्या उदरा, नारायण अवतरोनी. ऐसा ईश्वरी दिधलावर, संशय न करी तू निर्धार, संतोषला कर्पूर गौर, देखिली पूजा प्रदोषाची. मोडिली पूजा म्हणोनी, म्या विनविला शूल पाणी, क्षमा करुनी घेतले म्हणोनी, सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला, प्रदोष पूजेने तया फळला, श्रीपाद सांगती तया वेळा, विप्र स्त्रिये कारणे. तुझे मनी असेल जरी, होईल पुत्र मज सरी, संशय सोडूनी निर्धारी, शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणोनी श्रीपाद देव, चक्रवर्ती भोळा शिव, विप्र स्त्रियेचे पाहोनी भाव, प्रसन्न होत तया वेळी. बोलावुनी तिचे कुमारासी, हस्त ठेविती मस्तकेसी, ज्ञान जाहले तत्काळेसी, त्रिवेदी झाला तो ब्राह्मण. वेदशास्त्री तर्क भाषा, म्हणता झाला अतिप्रकाशा, विस्मय झाला असे सहसा, विप्र म्हणती आश्चर्य. विस्मय करुणी विप्रवनिता, म्हणे ईश्वर हाची निश्चिता, कार्यकारणे अवतार होता, आला नरदेह धरोनी. पूर्वजन्मींचे पुण्यार्जित, जोडला आम्हा हा निश्चित, भेटला असे श्री गुरुनाथ, म्हणोनी नमिती क्षणोक्षणा. म्हणती ईश्वर तुझी होसी, पूजा करीन तुझी मी प्रदोषी, मिथ्या नोहे तुझे वाक्यासी, पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोनी, पूजा करीती नित्य येऊनी, प्रदोष पूजा अति गहनी, करी श्रीपाद रायासी. पुत्र तिचा झाला ज्ञानी, वेदशास्त्रार्थ संपन्नी, पूज्य जाहला सर्वांहुनी, ब्रह्मवृंद मानित. विवाह झाला मग यासी, पुत्र पौत्री नांदे हर्षी, श्री गुरु कृपा होय ज्यासी, ऐसे होय अवधारा. ऐसा श्री गुरु कृपावंत, भक्तजना असे संरक्षित, ऐक शिष्या एक चित्त, नामधारका श्रीमता. नामधारक भक्तासी, सांगे सिद्ध विस्तारेसी, परियेसा समस्त अहिर्निशी, म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे प्रदोषव्रत महात्म्य कथनम नाम अष्टमोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभं भवतु.